أعوذ بالله السميع العليم من الشيطان الرجيم إما يبلغن عندك الكبر أحدهما محترم اللہ احکم الحاکمین دی حمد و ثنا دے بعد بے شمار لا تعداد درود و سلام امام الانبیاء امام الحرمین سید الثقلین شفیع المذنبین رحمت للعالمین جناب محمد الرسول اللہ صلی اللہ علیہ وسلم دی ذات گرامی دے صاحبو اور عزیز ساتھیو، کافی دیر تو علماء کرام دے خطابات سماعت فرما رہے ہو اور رات دا کافی سارا حصہ گزر چکا ہے. اللہ دے حضور درد دل نہ اے دعا فرمانا، اللہ ساڈا سب دا آنا بیٹھنا اپنے دربار اندر مقبول و منظور فرمائے اور ساڈے سارے دی نجات دا ذریعہ اور سبب بنائے. اور جس ذوق اور محبت دے نال احباب جماعت نے نوجوان اس پروگرام دا انتظام و اہتمام کیتا، اللہ انہاں دی اس کاوش اور محنت نو شرف قبولیت دے نال ہم کنار فرمائے. میرے ذمے جو عنوان لگایا گیا ہے، میں کوشش کراں گا انشاءاللہ الرحمن کہ انتہائی اختصار نال چند باتاں اس حوالے نال تواڈی خدمت دے اندر پیش کر سکا. دنیا دے اندر انسان دے بہت سارے ناطے، بہت سارے رشتے، بہت سارے تعلقات موجود ہویا کردے نے. ان بہت سارے رشتیاں چوں ایک رشتہ اولاد دا ماں باپ نال اے، اور ماں باپ دا رشتہ اولاد نال اے، اور اے او دنیا دے اندر رشتہ ہے کہ جدے متعلق اے کیا جا سکدا ہے کہ اخلاص تے مبنی اے، سب نالوں بے لوس رشتہ ماں باپ دا اولاد دے نال ہویا کردا ہے. اللہ ذل جلال ولی کرام نے اس عظیم رشتے نو او اعزاز اور شان بخشے ہے کہ جتھے اللہ نے اپنی وحدانیت دا اعلان فرمایا، رب العالمین نے اپنی توحید دا اعلان فرمایا، اللہ ذل جلال نے اپنی ذات دا تعارف اور اعلان فرمایا، اوتھے نال رب العالمین نے والدین دا تذکرہ فرمایا. اتنی اہمیت دا حامل رشتہ ہے کہ اپنی ذات دے بعد، اپنی وحدانیت دے بعد اللہ ذل جلال نے ماں باپ دا تذکرہ فرمایا، اور قرآن دے اندر اس بات دا اعلان کیتا ہے. اللہ ذل جلال فرمان دے نے وقضا ربک، ایکو بند کرو، آواز نہ بند کرو، آواز کھول دو، ایکو بیس بند کر کے آواز ذرا کھولو، توجہ فرمانا ذرا اللہ دے قرآن دے الفاظ دے. اللہ ذل جلال فرمان دے نے وقضا ربک،
دو چیزاں اللہ ذل جلال نے اس مقام زیشان دے اندر ارشاد فرمائیاں بیان فرمائیاں نے، اور انہ دونوں چوں ایک دا تعلق انسان دے ایمان نالے عقیدے نالے اور دوسرے دا تعلق انسان دی جان نالے۔ قرآن نے اعلان فرمایا، اللہ ذل جلال فرماندے نے وقضا ربو کا، جاگ دئی ہو وہ جاگ دئی ہو، اللہ تو جیوندیاں بھی رکھے جاگدیاں بھی رکھے، بے شک گوڈے چھوٹے پھڑ کے رکھو تے حالات ٹھیک نہیں گے، جتی چکی جائے تے لب جاندی، یہ گوڈیاں دا ذرا مسئلہ، مہنگی شہ وے، اس واسطے جویں تہاڈا دل کردا ہے پاویں لمے پی جاؤ گھروں تسی سرانے سرونے لیا کے، تے مینوں اللہ دے فضل نہ کوئی اعتراض نہیں، لیکن اینی ذرا مہربانی فرماؤ کہ اے پتہ لگدا رہ کہ تاندلیاں والے دے باسی ماشاءاللہ اجے جیوندے بھی نے، جیوندے تے ہے او جاگدیاں دا پتہ نہیں، اجے جیوندے بھی نے تے جاگدے بھی نے۔ اللہ تہانوں جیوندیاں بھی رکھے جاگدیاں بھی رکھے، توجہ فرمانا انتہائی اختصار نال، اللہ ذل جلال فرماندے نے وقضا ربک اللہ تعبدوا الا اياہ، اے میرے محبوب پیغمبر جناب محمد صلی اللہ علیہ وسلم اپنی زبان نبوت تو اعلان فرما دیو، محبوب تواڈے رب نے فیصلہ فرما دیتا ہے اللہ تعبدوا الا اياہ، ایک کسی دی عبادت نہ کیتی جائے مگر صرف کائنات دے رب دی عبادت کیتی جائے۔ اے لفظ اللہ جیڑا نا، اللہ مثال دے طور تے اسی کلمہ پڑھنے اللہ الہ الا اللہ، کی معنی بند ہے کوئی عبادت دے لائق نہیں، لا الہ کوئی مشکل کشا نہیں، لا الہ کوئی حاجت روا نہیں، لا الہ کوئی بگڑیاں بنانے والا نہیں، لا الہ کوئی نفع دینے والا نہیں، لا الہ کوئی نقصان پہنچانے والا نہیں، لا الہ کوئی بیٹیاں دینے والا نہیں، لا الہ کوئی بیٹے عطا کرنے والا نہیں، اے عرشاں والے رب اے کوئی بھی نہیں، فرمایا ہاں ہاں کوئی بھی نہیں، میرے مالک اے تے ارشاد فرماؤ کوئی ہے بھی اے کہ نہیں، فرمایا ہاں ہے وے الا اللہ، مانا بنے گا کوئی عبادت دے لائق نہیں الا اللہ مگر صرف اللہ، کوئی مشکل کشا نہیں الا اللہ مگر صرف اللہ، کوئی بگڑیاں بنانے والا نہیں الا اللہ مگر صرف اللہ۔ اوئے حق بندا زبان تو اگر یہ ترانہ پڑھیا جائے، ساڈی بد نصیبی اے وے کلمہ بھی پڑھی جانے ہاں، لوکاں دے حق بھی کھائی جانے ہاں، کلمہ بھی پڑھی جانے ہاں، ظلم بھی کری جانے ہاں، کلمہ بھی پڑھی جانے ہاں، رشوت بھی کھائی جانے ہاں، کلمہ بھی پڑھی جانے ہاں، چوریاں کری جانے ہاں، کلمہ پڑھی جانے ہاں، ڈاکے ماری جانے ہاں، کلمہ پڑھی جانے ہاں، اللہ نال شرک کری جانے ہاں، کلمہ پڑھی جانے ہاں، نبی دی سنت دے اندر بدعت دی ملاوٹ کری جانے ہاں، اوئے انج دے کلمے دی رب دے دربار چ کوئی حیثیت، لا الہ دے آکھن کارن، لا الہ دے آکھن کارن تے ہور الہ نہیں کوئی، اللہ دے آکھن کارن تے ایک صحیح کے توئی،
अल्लाह मैं सदके जावा तेरे पाक पैगंबर दी जबाने नबुव्वत तो निकले अल्फाज मुहम्मद रसूलुल्लाह दे आखन कारण ते दिल दा कुफर गयोई। कलमा पढ़ के जे गैरा नू पूजे तेरा बेड़ा ही गर्क गयोई। अल्लाह अपनी तौहीद ते कायम रखे। अल्लाह जुल जलाल फरमान देने वकजा रब्बो का अल्लाह ताबुदु इल्ला इजा। तुहाडे रब ने फैसला फरमा दिता है कि किसे दी इबादत ना कीती जाए मगर सिर्फ कल्ले अल्लाह दी इबादत कीती जाए। हुण इहदा ताल्लुक है ईमान नाल। अगे की है अल्लाह फरमांदे ने वाबिल वालिदैन इहसाना अपने मां बाप नाल चंगा सलूक करना है अपने मां बाप नाल इहसान करना है। वाबिल वालिदैन इहसाना इम्मा यबलुगन इंदकल के वरा अहदुहुमा औ किलाहुमा फला तकुल कौलन करीमा वाख़फ़िज़ लहुमा जनाह ज़ुल्ल मिनर रहमा वकुर रब रहमहुमा कमा रब्बयानी सगीरा। रहमान दा ऐलान ते रहमान दा पैगाम फरमाया मां बाप न चंगा सलूक करना इम्मा यब लोगन इंद कल के बार आहद होमा औ केला होमा। ओए कमलिया तेरी जिंदगी अंदर अगर दोनों जिंदा हो या इना दुआ विचों एक जिंदा होवे इना दिया खिदमतां कर कर के रब राजी कर ले ते अल्लाह तो जन्नता हासिल कर ले। इम्मा यब लोगन इंद कल के बर आहदोमा औ केला होमा। तांदले दे नौजवानों और मेरी कौम दियो शहबाजो इन्हां वडेरियां दी कदर करिया करो इन्हां दी खिदमत करिया करो इन्हां दा हयात इन्हां दी कदर करिया करो। मेरा ईमान तेरी बुढ़ी माँ तेरे घर दे अंदर बैठी रवे तेरा वडेरा बाप तेरे घर दे अंदर मौजूद रवे ऐथो बर्तन उठा के उथे रखन जोगा ना होए ऐथो मंजी चुक के उधर रखन जोगा ना होए। मेरा ईमान तेरी अम्मी तेरे वेड़े अंदर बैठी रह ते रब दिया रहमतां दा मी वसदा रहेगा अल्लाह दिया रहमतां दा मी वसदा रहेगा। सुभान अल्लाह इन्हां जोड़िया दी कदर कर लो मां जिंदा या मां ते बाप दोनों जिंदा ने। पिछले दिनों अखबारात दे अंदर एक खबर छपी है कि सऊदी अरब दी अदालत दे अंदर एक बंदे ने केस कीता और जिस बंदे ने केस कीता ओदी उम्र कोई 90 साल दे करीब है ओदा वड्डा भरा ओदी उम्र कोई 100 साल दे करीब है ते मां अजे जिंदा मां अजे जिंदा। छोटे भरा ने वड्डे भरा दे खिलाफ अदालत विच दावा दायर कीता पता दे की उन्हें आख्या जी सारी जिंदगी मेरे वड्डे भरा ने मां दी खिदमत कीती है हुण मां दी खिदमत दा मैनू मौका दिता जाए।
ਸਾਡਾ ਹਾਲ ਕੀ ਹੈ, ਸਾਡਾ ਹਾਲ ਕੀ ਹੈ? ਸਾਡੀ ਹਾਲਤ ਇਹ ਵੇ, ਜਿੰਨਾ ਚਿਰ ਬਾਬੇ ਦੀ ਜੇਬ ਵਿੱਚ ਪੈਸੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਚਿਰ ਉਹ ਆਂਦਾ ਮੇਰਾ ਅੱਬਾ, ਉਹ ਆਂਦਾ ਮੇਰਾ ਅੱਬਾ, ਉਹ ਆਂਦਾ ਮੇਰਾ ਅੱਬਾ। ਜਿੰਨੀ ਦੇਰ ਮਾਂ ਦੀ ਜੇਬ 'ਚ ਪੈਸੇ ਨੇ ਉਹ ਆਂਦਾ ਮੇਰੀ ਮਾਂ ਹੈ, ਉਹ ਆਂਦਾ ਮੇਰੀ ਮਾਂ ਹੈ, ਉਹ ਆਂਦਾ ਮੇਰੀ ਮਾਂ ਹੈ। ਤੇ ਪੱਲੇ ਧੇਲਾ ਕੋਈ ਨਾ ਹੋਵੇ ਉਹ ਆਂਦਾ ਤੇਰੀ ਮਾਂ ਹੈ, ਉਹ ਆਂਦਾ ਤੇਰੀ ਮਾਂ ਏ, ਉਹ ਆਂਦਾ ਤੇਰਾ ਬਾਪ ਏ। ਉੱਥੇ ਦਾਵਾ ਦਾਇਰ ਕੀ ਉਹਨੇ ਕੀਤਾ? ਉਹਨੇ ਆਖਿਆ ਜੀ ਵੱਡੇ ਭਰਾ ਨੇ ਸਾਰੀ ਉਮਰ ਮਾਂ ਦੀ ਖਿਦਮਤ ਕੀਤੀ ਏ, ਹੁਣ ਮੈਨੂੰ ਮੌਕਾ ਦਿੱਤਾ ਜਾਏ, ਮੈਂ ਆਪਣੀ ਅੰਮੀ ਦੀ ਖਿਦਮਤ ਕਰ ਲਵਾਂ। ਆ ਜੱਜ, ਜੱਜ ਅਦਾਲਤ ਦਾ ਜੱਜ ਪਰੇਸ਼ਾਨ ਏ, ਫੈਸਲਾ ਕਰਨ ਦੀ ਹਿੰਮਤ ਨਹੀਂ ਪੈ ਰਹੀ। ਮਾਂ ਜੀ ਨੂੰ ਅਦਾਲਤ ਦੇ ਅੰਦਰ ਤਲਬ ਕਰ ਲਿਆ, ਕਹਿਣ ਲੱਗਾ ਮਾਂ ਜੀ ਮੇਰੇ ਕੋ ਫੈਸਲਾ ਨਹੀਂ ਹੋ ਪਾ ਰਿਹਾ, ਮੇਰੀ ਮੁਸ਼ਕਲ ਜ਼ਰਾ ਤੁਸੀਂ ਹੱਲ ਕਰ ਦਿਓ, ਤੁਸੀਂ ਆਪ ਜਿਹੜੇ ਬੇਟੇ ਕੋਲ ਰਹਿਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ ਆਪ ਫੈਸਲਾ ਫਰਮਾ ਦਿਓ। ਮਾਂ ਰੋ ਕੇ ਕਹਿਣ ਲੱਗੀ ਜੱਜ ਸਾਹਿਬ ਮੇਰੇ ਦੋਵੇਂ ਪੁੱਤਰ ਮੇਰੀਆਂ ਅੱਖਾਂ ਦੇ ਚੈਨ ਨੇ, ਮੇਰੇ ਦੋਵੇਂ ਬੇਟੇ ਮੇਰੇ ਦਿਲ ਦਾ ਕਰਾਰ ਤੇ ਮੇਰੇ ਦਿਲ ਦਾ ਸਕੂਨ ਨੇ, ਫੈਸਲਾ ਤੁਸਾਂ ਕਰਨਾ, ਮੈਨੂੰ ਜਿੱਥੇ ਆਰਡਰ ਫਰਮਾਓਗੇ ਮੈਂ ਉਸ ਬੇਟੇ ਦੇ ਘਰ ਚਲੀ ਜਾਵਾਂਗੇ। ਅਦਾਲਤ ਦੇ ਜੱਜ ਨੇ ਇਸ ਵਡੇਰੇ 90 ਸਾਲ ਦੇ ਬਾਬੇ ਦੇ ਹੱਕ ਵਿੱਚ ਫੈਸਲਾ ਕਰ ਦਿੱਤਾ। ਅੱਗੇ ਇੰਨਾ ਅਰਸਾ ਵੱਡੇ ਭਰਾ ਨੇ ਮਾਂ ਦੀ ਖਿਦਮਤ ਕੀਤੀ ਏ, ਹੁਣ ਛੋਟੇ ਨੂੰ ਹੱਕ ਮਿਲਣਾ ਚਾਹੀਦਾ ਏ। ਤਾਂਦਲੇ ਦੇ ਵਾਸੀਓ, ਅਦਾਲਤ ਵਿੱਚ 100 ਸਾਲ ਦਾ ਬਾਬਾ ਟਾਈ ਮਾਰ ਕੇ ਰੋਣ ਲੱਗ ਪਿਆ, ਆਂਦਾ ਮੇਰੀ ਬਦਨਸੀਬੀ, ਮੇਰੇ ਕੋਲੋਂ ਮਾਂ ਦੀ ਖਿਦਮਤ ਦਾ ਮੌਕਾ ਖੁੱਸ ਗਿਆ ਏ। ਜੋੜਾ ਜੇ ਇਹ ਉਹ ਮਾਂ ਜੇ ਜਿਹਦੇ ਕਦਮਾਂ ਥੱਲੇ ਅਰਸ਼ ਵਾਲੇ ਨੇ ਜੰਨਤ ਰੱਖ ਛੱਡੀਏ। ਓਏ ਨਸੀਬਾਂ ਵਾਲਿਓ, ਕਿਸਮਤਾਂ ਵਾਲਿਓ, ਮਰ ਜਾਣ ਤੇ ਬਾਅਦ ਵਿੱਚ ਰੋਣ ਦਾ ਫਾਇਦਾ ਕੋਈ ਨਹੀਂ, ਮਰ ਜਾਣ ਤੇ ਬਾਅਦ ਵਿੱਚ ਪਛਤਾਉਣ ਦਾ ਫਾਇਦਾ ਕੋਈ ਨਹੀਂ। ਅੱਜ ਜ਼ਿੰਦਾ ਨੇ ਤੇ ਇਹਨਾਂ ਬਜ਼ੁਰਗਾਂ ਦੀ ਖਿਦਮਤ ਕਰ ਲਓ, ਇਹਨਾਂ ਕੋਲੋਂ ਦੁਆਵਾਂ ਲਿਆ ਕਰੋ। ਬਲਕਿ ਮੈਂ ਤੇ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਵੀ ਕਹਾ ਕਰਨਾ ਵਾਂ, ਐਵੇਂ ਲੱਭਦਾ ਫਿਰਨਾ ਫਲਾਂ ਬਜ਼ੁਰਗ ਦੇ ਕੋਲ ਜਾਈਏ, ਫਲਾਂ ਪੀਰ ਸਾਹਿਬ ਦੇ ਕੋਲ ਜਾਈਏ, ਫਲਾਂ ਵਲੀ ਸਾਹਿਬ ਦੇ ਕੋਲ ਜਾਈਏ, ਜਾ ਕੇ ਦੁਆ ਕਰਵਾਈਏ। ਕੋਈ ਹਰਜ ਨਹੀਂ, ਕਰਵਾਉਣਾ ਚਾਹੀਦਾ। ਪਰ ਮੈਂ ਤੇ ਕਹਾਂਗਾ ਉਹ ਐਵੇਂ ਫਿਰਨਾ ਧੱਕੇ ਖਾਂਦਾ, ਤੇਰੇ ਘਰ ਦੇ ਅੰਦਰ ਸਭ ਤੋਂ ਵੱਡਾ ਬਲੀ ਔਰ ਤੇਰੇ ਘਰ ਦੇ ਅੰਦਰ ਸਭ ਤੋਂ ਵੱਡਾ ਪੀਰ ਤੇਰਾ ਬਾਪ ਬੈਠਾ, ਤੇਰੀ ਮਾਂ ਬੈਠੀ ਏ। ਮਾਂ ਦੇ ਪੈਰ ਫੜ ਕੇ ਮਾਂ ਕੋਲੋਂ ਦੁਆ ਕਰਵਾ। ਅੱਲਾ ਮਾਪਿਆਂ ਦੀ ਦੁਆ ਨੂੰ ਕਦੀ ਰੱਦ ਨਹੀਂ ਫਰਮਾਉਂਦੇ। ਇਹਨਾਂ ਦੀ ਕਦਰ ਕਰ, ਇੱਜ਼ਤ ਕਰ। ਕੁਰਾਨ ਆਂਦਾ ਵਾ ਬਿਲ ਵਾਲਿਦੈਨ ਇਹਸਾਨਾ ਇੰਮਾ ਯਬਲੁਗੰਨਾ ਇੰਦਕਲ ਕਿਬਰਾ ਅਹਦੁਹੁਮਾ ਔ ਕਿਲਾਹੁਮਾ ਫਲਾ ਤਕੁਲ ਲਹੁਮਾ ਉਫ਼ ਵਲਾ ਤਨਹਰਹੁਮਾ ਵਕੁਲ ਲਹੁਮਾ ਕੌਲਨ ਕਰੀਮਾ। ਮਾਪਿਆਂ ਕੋਲੋਂ ਦੁਆਵਾਂ ਲਿਆ। ਇੱਕ ਹੋਰ ਗੱਲ ਵੀ ਜੇ ਮਾਪਿਆਂ ਵਾਸਤੇ ਵੀ ਨਬੀ ਪਾਕ ਦਾ ਇੱਕ ਫਰਮਾਨ ਹੈ, ਗਿਰਾਮੀ ਹੈ। ਨਬੀ ਅਲੈਹਿ ਸਲਾਮ ਫਰਮਾਉਂਦੇ ਨੇ ਔਲਾਦ ਵਾਸਤੇ ਜਦੋਂ ਬੋਲੋ ਚੰਗਾ ਬੋਲਿਆ ਕਰੋ, ਔਲਾਦ ਨੂੰ ਬਦਦੁਆ ਨਾ ਦਿਆ ਕਰੋ। ਆ ਸਾਡੀਆਂ ਕਈ ਭੈਣਾਂ ਦੀ ਆਦਤ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਗੁੱਸਾ ਚੜ ਗਿਆ ਤੇ ਆਂਦੀ ਏ ਵੇ ਜਾ ਤੇਰਾ ਐਕਸੀਡੈਂਟ ਹੀ ਹੋਵੇ। ਗੁੱਸਾ ਚੜ ਗਿਆ, ਆਂਦੀ ਏ ਵੇ ਜਾ ਤੇਰਾ ਜਨਾਜ਼ਾ ਹੀ ਨਿਕਲੇ। ਗੁੱਸਾ ਚੜ ਗਿਆ ਤੇ ਮੇਰੇ ਆਕਾ ਨੇ ਫਰਮਾਇਆ ਗੁੱਸੇ ਵਿੱਚ ਵੀ ਔਲਾਦ ਨੂੰ ਬਦਦੁਆ ਦੇਣੀ ਚਾਹੀਦੀ। ਅਕਲਮੰਦ ਬੰਦੇ ਗੁੱਸੇ ਵਿੱਚ ਵੀ ਔਲਾਦਾਂ ਨੂੰ ਬਦਦੁਆ ਨਹੀਂ ਦਿਆ ਕਰਦੇ। ਇੱਕ ਵਾਕਿਆ ਬੜਾ ਅਜੀਬ ਵਾਕਿਆ, ਹਜ਼ਰਤ ਸ਼ੇਖ ਅਬਦੁਰ ਰਹਿਮਾਨ ਅਸ-ਸੁਦੈਸ ਕਾਬੇ ਦਾ ਇਮਾਮ, ਅੱਲਾ ਉਹਨਾਂ ਦੀ ਹਿਫਾਜ਼ਤ ਫਰਮਾਏ, ਅਖਬਾਰ ਨੂੰ ਇੰਟਰਵਿਊ ਦੇ ਰਹੇ ਨੇ ਤੇ ਗੱਲ ਕਰਦਿਆਂ ਕਰਦਿਆਂ ਫਰਮਾਉਣ ਲੱਗੇ
एक जहीन फतीन नौजवान, और ये तो अनुपत है कि जेड़े बच्चे निस्बतन जहीन ज्यादा होंगे ने वह शरारती भी बहुते होंगे ने, जेड़े जहीन बहुते होंगे ने वह शरारती भी ज्यादा होंगे ने। आते ने 8-9-10 साल का एक नौजवान बच्चा बड़ा ही जहीन ते शरारती भी बड़ा। एक दिन घर के अंदर मेहमान आ गया ने ते अजीब घर की हालत, घर माड़ा पल्ले शह कोई नहीं, गरीबी गरीबी हर पासे नजर आउंदी है। मेहमान वास्ते खाने का इंतजाम, मेहमान वास्ते खाने का इंतजाम किया गया। हांडी पक गई है, दस्तरखान लग गया है, मेहमान आगे खाना रखन दिया तैयारियां हो रही ने। ए नौजवान बाहरों खेड़दा खेड़दा आया, इन्हें हांडी का ढक्कन चुके ते विच मिट्टी पा दी थी। हुण तुसी अंदाजा करो, हाँ घर भी माड़ा होए गरीब होए अगे ही पता नहीं हांडी किवें पकाईए, ते ओ भी जाया हो जाए ते फिर बीबी दा पारा ते 200 तो भी तां टप जांदा है, फिर ते तां टर जांदा ते गुस्से विच आके भला की दा की नहीं बंदा कह सकदा। ते गुस्सा मां नूं बड़ा चढ़िया, ते गुस्से चांदी है वे जा दफा हो, अल्लाह तैनू काबे दा इमाम बना दे। अकल मंद गुस्से विच भी अपनी जबान तो इंज दे अल्फाज इस्तेमाल नहीं करते जेड़े औलाद दे हक विच बेहतर ना होन। आंदी है वे जा तैनू अल्लाह काबे दा इमाम बना दे। ते शेख अब्दुर रहमान सुदैद ये वाकया बयान करके ते जारो के तार रोन लग पेंदे ने। ते फरमांदे जे पता दे ओ नौजवान कौन है, ओ मैं अब्दुर रहमान जिदी मां दी बददुआ ने मैनू काबे दा इमाम बना दिता है। मेरे भाइयो मापियां कोलों दुआवां लिया करो, अपने मापियां दी खिदमत कर, इन्हां दे दिलों धक्के नाल दुआवां निकल दिया ने। बल्कि मैनूं याद आया खतीबे पाकिस्तान मौलाना मुहम्मद हुसैन शेहूपुरी, अल्लाह उस वली दी कबर ते रहमत दी बरखा नाजल फरमाए। हजरत खतीबे पाकिस्तान रहमतुल्लाह अलैह दे मुतालिक आंदे ने कि उन्हां दे वालिद गिरामी गेंठिए दे मरीज सन, चल फिर नहीं सन सकते, टुर फिर नहीं सन सकते। ते मौलाना दी आदत से जुमा पढ़ाने वास्ते तशरीफ ले जांदे ते अपने बाप नू मोढ़ियां ते चुक के मस्जिद विच जांदे। हुण ते जिन्नू दो हरफ बोलने आ जान वह बंदे नू बंदा ही नहीं समझदा, जिन्नू दो हरफ बोलने आ जान वह प्यो नू भी आंदा मैनू अलामा साहब आखिया करो, मैनू हजरत साहब कह के बुलाया करो। बेनसीबा तैनू हजरत साहब कहन वाली लखां दुनिया, तैनू शेख साहब ते अलामा साहब ते मुफ्ती साहब कहन वाली लखां दुनिया, बेतकल्लफी नाल तेरा नाम लैन वाली जे अम्मी अबू जिंदा ने ते अल्लाह दा शुक्रिया अदा करिया कर। एक डॉक्टर साहब ना अब्दुल गफूर नामी बंदा, मां वडेरी उम्र दे अंदर फौत हो गए ते जारो के तार रोंदा पिया। लोगां ने साथियां ने हौसला दिता, तसल्ली तशफी दिती, उन्हां आखिया डॉक्टर साहब अल्लाह दियां मर्जियां इंज सन, अल्लाह ने तुहानू खिदमत दा मौका दिता है, तुसां मां दियां खिदमतां कीतियां ने, जाना ते बहरहाल है ही है। ते डॉक्टर साहब कहन लगे गल्लां सारियां सचियां ने, खिदमत भी मैनू अल्लाह ने करन दा मौका दिता, मैं खिदमत भी करके अपना दिल राजी ते मुतमाइन कीता। रोना इस गल दा नहीं, रोना इस गल दा है, अगे मैं सारा दिन घरों बाहर रहिंदा सां, कोई मैनू डॉक्टर साहब कह के बुलांदा, कोई मैनू सर जी कह के बुलांदा, कोई मैनू उस्ताद जी कह के बुलांदा। ते शाम नू जदों मैं अपने घर आउंदा मेरी मां मैनू आवाज दे के आंदी बेगफूरिया लेट आया,
आंदा सर जी कहन वाले बड़े ने पर गफूरा कह के हुन बुलान वाली अम्मी दुनिया ते कोई ने। मेरे भाई मेरे बरादर अल्लाह दा शुक्रिया अदा कर जे अम्मी ते अब्बू जिंदा फरमाया वा बिल वाले दईने एहसाना। ओ एडा अजीम वजूद अल्लाह जुल जलाल ने तेरे वास्ते बेहतरीन बनाया। इन्ना प्यार ते इन्नी मोहब्बत करने वाली हस्ती केड़ी है के सर्दियों गर्मियों करे हिफाजत। एक वेला सी तू कमजोर से तेरे मां बाप ताकतवर सन। एक वेला सी तू कमजोर से तेरे मां बाप ताकत वाले सन। हुन हालात बदल दे जा रहे ने दिन सदा एक जैसे नहीं रहिंदे। हुन तू ताकतवर हो रहे हैं तेरे मापे कमजोर हो रहे ने। ओना बचपन दे अंदर तेरिया खिदमतां कीतिया ने हुन तेरा हक बनदा है तू ओना दिया खिदमतां कर। ते मां ने ते खिदमत दा हक अदा कर दिता है। फरमांदे ने सर्दियों गर्मियों करे हिफाजत बहुत प्यार ज्यादा थोड़ा सौंदी लोरियां देंदी है। थोड़ा सौंदी लोरियां देंदी ते खिदमत विच अमादा तू रोवे ते दौड़ी आवे तू रोवे ते दौड़ी आवे जिंद करे कुर्बानी लाड लड़ावे प्यार कमावे ते दूर करे परेशानी। अल्लाह जुल जलाल फरमांदे ने वा वसैनल इंसान बेवालिदैये। ओ सोनिया मापियां दे नाल मुहब्बत कर। अल्लाह ने वसीयत नसीहत फरमाई है मैं कुर्बान जावा रब्बुल आलमीन ने तैनू ऐसा अजीम जोड़ा अता फरमाया। मैं दस रहा सा मौलाना रहमतुल्लाह अलैह बाप नो कंधियां ते उठा के मस्जिद दे अंदर लैके आउंदे बाप नू सामने बिठांदे ते आप मिंबर ते चढ़ जांदे। किड्डा खुश नसीब ओ बाप है आप सामने बैठा ते बेटा मिंबरे रसूल ते अल्लाह दा कुरान पढ़दा पिया। बाप सामने बैठा ते बेटा मुसल्ला रसूल ते पैगंबर अली सलाम दी हदीस दा दरस देंदा पिया। किड्डा खुश नसीब बाप है। दुआ करो अल्लाह सानू भी अपनिया औलादा नू इस राह चलाण दी तौफीक अता फरमा दे। बाप सामने ले आके बठांदे आप खुतबा इरशाद फरमांदे फारग होके बाप नू दोबारा कंधियां ते उठांदे अपने घर तशरीफ ले जांदे ते बाप अक्सर एक दुआ दिया करदा सी मुहम्मद हुसैन बेटा तू मैनू मोढ़ियां ते चुकी फिरना मेरी दुआए लोकी तैनू तलियां ते चुकी फिरन। बेटा तू मैनू मोढ़िया ते चुकी फिरना मेरी दुआए लोकी तैनू तलियां ते चुकी फिरन। उलमा जानदे ने बजुर्ग जानदे ने असा अपनिया अखां नाल वेखिया है मौलाना नू जिंदगी दे आखरी सावां तक लोग तलियां ते ही चुकी फिरे ने। मौलाना नो लोग वाकई तलिया ते चुकी फिरे ने। मैं मन लैना असल ते आ सारा नतीजा अल्लाह जुल जलाल दी रहमत दा नतीजा है। मैं मन लैना मौलाना दी मेहनत भी है लेकिन इन्हां सारिया चीजा दे नाल नाल अगर ए मरतबे ते शाना मिलिया ने ते मापिया दिया दुआवां नाल मिलिया ने। मापिया कोलो दुआवां लैण दी कोशिश करिया करो। मैं दस रहा सा अल्लाह जुल जलाल ने कुरान दे अंदर ऐलान फरमाया इम्मा यबलुगन इंदकल के बरा अहदुहुमा औ किलाहुमा
फला तकुल्लहुमा उफ्फिन वला तन्हरहुमा वकुल्लहुमा कौलन करीमा। इना जदों बुलाना इना नाल जदों गल करनी है नरमी नाल गल करनी है प्यार नाल गल करनी है। असा इंज दे बदबख्त नौजवान भी वेखे ने जेड़े मां नू कुत्ती कह के घरों कढ़ देंदे ने, पर यार मां दा भी ते हौसला है ना। इस बदबख्त नौजवान बेटे ने मां नू अपने घरों धक्के दे के बाहर कढ़ छड़िया, ते मां अपने बेटे दे घरों निकले गली दे अंदर खड़ी है। एदियां अखां चो मोटे मोटे अथरू डिगदे ने वै। अल्लाह दी कसम है जे जजा सजा दुनिया दे अंदर मुकर्रर हुंदे शायद तेरी मां दे आंसुआं दी वजह तो अल्लाह तैनू जिंदा जमीन च गरक फरमा देंदे, पर ए जजा सजा ते अल्लाह ने आखरत ते मौकूफ फरमा दीती है। मां बार दरवाजे निकल के पुत्र बद भक्त नौजवान बेटे ने मां नू धक्के दे के घरों कढ़ दिता है, ते मां गली च खलोती है आसमानां दी तरफे निगाहां चुके आंदी है। अल्लाह जो इहदे कोलों हो सकिया इन्हें कर लिया, पर मैनू इहदा दुख कोई ना वखाई। अल्लाह जो एदे कोलों बन सके इन्हें कर लिया, अल्लाह मैनू एदा दुख ना वखाई। यानी मां दा इतना अल्लाह ने कलेजा बनाया। मेरे भाई जिंदा ने ते इन्हां दी खिदमत करिए, जिंदा ने ते इन्हां दी कदर करिए, जिंदा ने ते इन्हां दी इज्जत ओ एहतराम करके दुआवां लईए, वरना बाद दे अंदर पछताण दा फायदा कोई नहीं। ए ओ हस्तियां ने के जिन्ना दिया कमियां ते इंसान जिंदगी अंदर कदम कदम ते महसूस करदा, कदम कदम ते इन्ना दिया कमियां महसूस हुंदियां ने। तुसी दूर ना जाओ, सारी कायनात दे इमाम जनाबे मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। मेरे पाक पैगंबर नू अल्लाह ने केड़ा मर्तबा नहीं अता फरमाया। अल्लाह ने दोवां जहानां दियां सरदारियां अता फरमा दित्तियां ने, इज्जतां अजमतां दे ताज अल्लाह ने मेरे पाक पैगंबर दे सर पाक ते टिका दित्ते ने। लेकिन इसके बावजूद कायनात दे इमाम अलैहि सलातो वस्सलाम हर कदम ते अपनी अम्मी नू याद फरमाया कर दे, कदम कदम ते मापिया दियां यादां सतांदियां ने। और इहो ही वजह जदों अकाली सलाह तो वसलाम एक सफर तो वापस तशरीफ ले आ रहे ने, सहाबा दी जमात मेरे अकाली सलाम दे नाल एक जगह ते प्यारे पैगंबर ने पड़ाव डालिया। सहाबा अपनी अपनी जगह आराम फरमा रहे ने, कायनात दे इमाम अली सलाम अपनी जगह तो उठे, हजूर अली सलाम एक मिट्टी दी ढेरी दे लागे जाके बह जांदे ने। अल्लाह दे पाक पैगंबर अली सलाम इस ढेरी दे लागे तशरीफ फरमाने, इनू कदी सज्जों बराबर करदे ने, कदी खब्बों बराबर करदे ने। प्यारे पैगंबर नाले मिट्टी बराबर करी जा रहे ने, नाले जारो के तार रोई जा रहे ने, मेरे नबी अखां चो आंसू बहाई जा रहे ने। और तांदले वाले दे बासियो ओ पुरानियां यादां ते अज सता रहियां होन गियां, आखर बंदे दे दिल दे अंदर ख्याल आते आउंदे ने। अरसा दराज गुजर गया, यही ते ओ जगह जिथे मेरे पाक पैगंबर अलैहि सलाम कोलों अल्लाह ने मां नू जुदा फरमा दिता। मेरी सरकार अपनी अम्मी दे करीब बैठे ने, ते बीबी आमिना एक बीबी उम्मे ऐमन। प्यारे पैगंबर अलैहि सलाम तीसरे उमर अजे थोड़ी है, ते
उम्मे ऐमन प्यारे पैगंबर अली सलाम दे कोल ने बीबी आमिना आवाज दे के फरमान दिया ने नी उम्मे ऐमन ऐ मेरा यतीम मुहम्मद एदियां बावां जाके सरदार अब्दुल मुतलब दे हवाले कर देना एदियां बावां सरदार अब्दुल मुतलब नू जाके फड़ा देना मेरे वालों जाके अर्ज करना मेरे वालों गुजारिश करना के ए दूरा यतीम इनू अम्मी दा प्यार भी तुसां देना इनू अम्मी दा प्यार इनू अबू दियां मुहब्बतां ते शफकतां भी तुसां देनियां ने मेरे आका अपनी अम्मी जान दे करीब तशरीफ फरमाने मां नू भी अंदाजा हो रहा शायद मैं ज्यादा देर हुण अपने लखते जिगर दे कोल नहीं रह सकांगे यार मर्जियां ते मेरे मालिक दियां चल दिया ने ना बीबी आमिना पता नहीं दिल दे अंदर केड़ियां केड़ियां सोचां कैसे कैसे प्रोग्राम बनांदी होएगे मैं अपने लखते जिगर दियां परवशां करांगे मेरा लाल जवान हो जाएगा मैं एदियां निकाह ते एदियां शादियां करांगे मेरे पोतरे होंगे मैं उन्हां नूं खिडांदियां अपनी जिंदगी पूरी कर जावांगे पर जान दे ओ इते मर्जियां मेरे मालिक दियां ने सारे मापियां नूं औलादां दियां खुशियां वेखनियां नसीब नहीं हुंदियां बीबी आमिना प्यारे पैगंबर अली सलाम दी मां हुजूर अली सलाम लागे तशरीफ फरमाने कदी मेरे महबूब दा मत्था चुमदी होएगे कदी अपने लाल दे रुखसारां ते बोसे देंदी होएगे कदी मेरे महबूब दे मुबारक हत्थां नूं चुमदी होएगे ते नाल फरमांदियां ने मक्का दूर ते दूर मदीना मक्का दूर ते दूर मदीना खेशां खबर न कोई विच परदेस मुकद्दर वाली ये बात बराबर होई छोड़ चली मैं विच परदेसां छोड़ चली मैं विच परदेसां बाल यतीम ने माना कौन मुकद्दर मोड़न वाला ते गालिब हुकम रब्बाना शहजादिया वेखना मैनू नसीब नहीं होया मेरे बेटे वेखना मैनू नसीब नहीं होया तेरा बुलंद सितारा वेख ना गया तेरी सूरत तेरा बाप प्यारा यादां अज मेरे आका ले सलाम नूं आ रही ने आका रोई जा रहे ने नाले मट्टी बराबर कर देने बैब सहाबा दियां नजरां पईयां मेरे आका ले सलाम दे कोल आए नबी नूं रोंदियां वेख्या ते सहाबा दियां अखां डुल पैंदियां ने अर्ज कर देने सोनियो अज क्यों इन्ना बेसाख्ता रोई जा रहे हो आओ फरमांदे ने सहाबी ओ ए मेरी मां आमिना दी कबर ए मेरी अम्मी आमिना दी कबर अल्लाह कोलो इजाजत लईए ते अल्लाह ने कबर दी ज़ियारत दी इजाजत अता फरमाईए मेरे भाई मेरे बरादर सोचां ते आउंदियां ने ना शायद मेरे पैगंबर अली सलाम सोच रहे होंगे अम्मी तुसी आंदे सो ना मैं तैनू इज्जतां पांदे आं वेखना चाहनी आं तुसी आंदे सो ना मैं तुहानू
ਨੂੰ ਅਜ਼ਮਤਾਂ ਪਾਉਂਦਿਆਂ ਵੇਖਣਾ ਚਾਹੁੰਦੀ ਹਾਂ। ਅੰਮੀ ਤੁਸੀਂ ਫਰਮਾਉਂਦੇ ਸੋਨਾ, ਇਹ ਮੇਰੇ ਬੇਟੇ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਸਰਦਾਰੀਆਂ ਮਾਣਦਿਆਂ ਵੇਖਣਾ ਚਾਹੁੰਦੀ ਹਾਂ। ਅੰਮੀ ਵਾਲਾ ਵੇਖੋ ਤੇ ਸਹੀ, ਅੱਲਾ ਨੇ ਤੁਹਾਡੇ ਬੇਟੇ ਨੂੰ ਕਿੰਨੀਆਂ ਇੱਜ਼ਤਾਂ ਤੇ ਅਜ਼ਮਤਾਂ ਅਤਾ ਫਰਮਾ ਦਿੱਤੀਆਂ ਨੇ। ਜਾਣ ਵਾਲੇ ਟੁਰ ਜਾਇਆ ਕਰਦੇ ਨੇ, ਵਾਪਸ ਨਹੀਂ ਆਇਆ ਕਰਦੇ। ਇਸ ਵਾਸਤੇ ਜ਼ਿੰਦਗੀ ਇੱਕ ਦਫਾ ਹੀ ਮਿਲਣੀ ਹੈ। ਇਹਨਾਂ ਵਡੇਰਿਆਂ ਬਜ਼ੁਰਗਾਂ ਇਹਨਾਂ ਬੁੱਢਿਆਂ ਮਾਪਿਆਂ ਦੀ ਖਿਦਮਤ ਕਰ ਲੈ। ਬਾਪ ਜ਼ਿੰਦਾ ਹੀ ਤੇ ਬਾਪ ਦੀ ਖਿਦਮਤ ਕਰ, ਮਾਂ ਜ਼ਿੰਦਾ ਹੀ ਤੇ ਮਾਂ ਦੇ ਪੈਰ ਦਬਾਇਆ ਕਰ, ਮਾਂ ਕੋਲੋਂ ਦੁਆਵਾਂ ਲਿਆ ਕਰ, ਤੇ ਜੇ ਫੌਤ ਹੋ ਗਿਆ ਨੇ ਤੇ ਆਖਿਆ ਕਰ ਰੱਬੇ ਰਹਿਮਹੁ ਕਮਾ ਰੱਬਾਨੀ ਸਗੀਰਾ। ਮਾਪਿਆਂ ਨਾਲ ਮੁਹੱਬਤ ਦਾ ਅੰਦਾਜ਼ ਇਹ ਹੀ ਹੈ। ਜ਼ਿੰਦਾ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਕਦਰ ਕਰੋ, ਇੱਜ਼ਤ ਕਰੋ, ਖਿਦਮਤ ਕਰੋ। ਔਰ ਅਗਰ ਆਪਣੇ ਮਾਲਿਕ ਦੇ ਹਾਂ ਪਹੁੰਚ ਗਏ ਨੇ, ਉਹਨਾਂ ਵਾਸਤੇ ਰੱਬ ਕੋਲੋਂ ਰਹਿਮਤ ਦੀ ਤੇ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਦੀ ਦੁਆ ਕਰੋ। ਇਨਸ਼ਾ ਅੱਲਾਹ ਰਹਿਮਾਨ ਅੱਲਾ ਦੁਨੀਆਂ ਦੇ ਅੰਦਰ ਵੀ ਇੱਜ਼ਤਾਂ ਅਜ਼ਮਤਾਂ ਨਸੀਬ ਫਰਮਾਣਗੇ। ਕੱਲ ਕਿਆਮਤ ਦੇ ਦਿਨ ਆਪਣੇ ਦਰਬਾਰ ਅੰਦਰ ਵੀ ਰੱਬੁਲ ਆਲਮੀਨ ਇੱਜ਼ਤ ਨਾਲ ਮਾਲਾ ਮਾਲ ਫਰਮਾਣਗੇ। ਅੱਲਾ ਕੋਲੋਂ ਦੁਆ ਹੈ ਅੱਲਾ ਸਾਨੂੰ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਕਿਤਾਬ ਓ ਸੁਨਤ ਦੇ ਮੁਤਾਬਕ ਜ਼ਿੰਦਗੀ ਬਸਰ ਕਰਨ ਦੀ ਤੋਫੀਕ ਨਸੀਬ ਫਰਮਾਏ। ਸਾਡੇ ਭਾਈ ਉਸਮਾਨ ਅਸਲਮ ਹਫਿਜ਼ਾਹੁੱਲਾ, ਉਹਨਾਂ ਦੀ ਵਾਲਦਾ ਮੁਹਤਰਮਾ, ਉਹਨਾਂ ਵਾਸਤੇ ਦੁਆ ਫਰਮਾਉਣਾ। ਅੱਲਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਰਵਟ ਕਰਵਟ ਜੰਨਤੁਲ ਫਿਰਦੌਸ ਅਤਾ ਫਰਮਾਏ। ਸੁਬਹਾਨਕ ਅੱਲਾਹੁਮਮਾ ਵਬਿਹਮਦਿਕਾ ਅਸ਼ਹਦੁ ਅੱਲਾ ਇਲਾਹ ਇਲਾ ਅੰਤਾ ਅਸਤਗਫਿਰੁਕਾ।